असं सांगता येईल मला याच्याबद्दल की माझा जेव्हा आर्किटेक्चरल रेंडरिंग नावाचा एक चित्राचा प्रकार असतो त्याच्याशी संबंध आल्यानंतर मला ही चित्र करावीशी वाटली आणि याच्यामध्ये 2 डायमेन्शनल ॲप्रोच आहे. म्हणजे 2 डायमेन्शनल पिक्चर स्पेस आणि 3 डायमेन्शनल रिॲलिटी यांचा एक संगम निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. आणि ही अमुक एक सिच्युएशन मी पेंट केली असं नसून मी एक सिच्युएशन क्रिएट केली आहे असं म्हणायला हरकत नाही. यातले जे तपशिलाचे भाग आहेत ते आमच्या स्केचबुकात कुठं ना कुठं तरी नोंद झालेली असते. जेव्हा आम्ही बाहेर स्केचिंगला म्हणून जातो तर त्यावेळेला त्याची नोंद झालेली असते आणि अशा इमेजेस एकत्र करून एक सिच्युएशन निर्माण करायची असा हेतू बाळगून हे चित्र केलं आहे. या चित्रामध्ये आपल्याला बघावं लागतं, म्हणजे चित्र काढणाऱ्या माणसाला बघावं लागतं ते हे की त्याची डिझाईन स्ट्रॅटेजी किंवा पिक्टोरियल स्पेस मॅनेजमेंट हा शब्द अधिक चांगला आहे. हे व्यवस्थित सांभाळलं जातं आहे किंवा नाही याच्याकडे त्याचं लक्ष पाहिजे. आणि ते झालं तर मग अशी चित्र खूप सुंदर दिसतात. यातल्या अनेक गोष्टी लोकांच्या परिचित असतात. त्यामुळे संवाद निर्माण होण्याला एक चांगली बैठक प्राप्त होते आणि एकमेकाशी रिलेशनशिप त्याच्यात आपण दाखवत असतो. म्हणजे आता इथं ही मडकी विकणारी बाई दाखवलेली आहे. तिच्या भोवती एक कमान आहे, कॅनपी आहे, पाठीमागे एक देऊळ आहे. याचा तसा एकमेकाशी काही संबंध नाही. म्हणजे स्टोरी म्हणून बघायला गेलं तर त्याचा काही संबंध नाही आहे, परंतु चित्राचा भाग म्हणून त्यांना एक स्थान आहे त्याच्यात. आणि तशी एक रिलेशनशिप मी अनेक तपशिलाचे भाग जोडून निर्माण केली आहे. पिक्टोरियल रिलेशनशिप असं म्हणूया आपण त्याला. तर याच्यात पाठीमागं राजस्थान वगैरे अशा भागात आपण गेलो की जुनी स्ट्रक्चर्स दिसतात आपल्याला. तर त्या स्ट्रक्चर्सवरची स्केचेस केलेली असतात, त्याचा वापर करून मग हा भाग मी रंगवलेला आहे. हा अशा छत्र्यासारखा एक घुमट असलेल्या छत्र्या तिथं खूप बघायला मिळतात राजस्थानामध्ये. तर त्याचाही वापर केलेला आहे. झाडं दिसतात त्याचाही वापर केलेला आहे. हवेल्या दिसतात त्याचाही वापर केलेला आहे. आणि उरलेली जी स्पेस आहे ना ती कलर एरियाज अशा जक्स्टापोज करून मी एक रंगसंगती निर्माण केलेली आहे. या चित्रात बघायसारखी गोष्ट आहे ते म्हणजे पांढऱ्या जागांचं क्रिएशन. आता उदाहरणार्थ ही एक पांढरी स्पेस आहे, ही एक पांढरी स्पेस आहे, ही पण एक पांढरी स्पेस आहे, ही पांढरी स्पेस आहे, ही आहे, ही आहे, याच्या पाठीमागची आहे, ही आहे, ही आहे, ही आहे, ही आहे, वरती पण आहेत अशा स्पेसेस. आणि ह्या सगळ्यांचं बॅलन्सिंग मी करायचा प्रयत्न केलेला आहे. त्या पांढऱ्या स्पेसेसमुळे चित्राचे जे उजळ रंग आहेत ते भडक ठरत नाहीत. हा त्यातला फायदा आहे. 2 प्रकारे आपण भडकपणा टाळू शकतो उजळ रंग वापरूनही. ती एक त्याच्या जोडीला ब्लॅक एरियाज तरी ठेवायच्या किंवा व्हाईट एरियाज तरी ठेवायच्या. त्यांचं जक्स्टापोजिशन आपण नीट केलं की मग आपल्याला एक चांगली डिझाईन स्ट्रॅटेजीला धरून अशी रंगसंगती निर्माण करता येते. ह्या चित्राचा दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे माझी ड्रॉईंग ॲबिलिटी. त्या ड्रॉईंग ॲबिलिटीशिवाय अशी चित्र तयार करता येत नाहीत. त्या ड्रॉईंगमध्ये एक प्रकारचं रेषात्मक सौंदर्य नावाची एक गोष्ट असते. ती मी चित्रात आणण्याचा खूप प्रयत्न केला आहे. आणि एक हॅपी सिच्युएशन आपल्याला या चित्रात दिसते की जी मला माझ्या समोर नव्हती हे चित्र काढताना, पण मी ते चित्र प्लॅन केलेलं आहे, त्याचं डिझायनिंग केलेलं आहे या चित्राचं. आणि त्या डिझायनिंगमध्ये ह्या चित्राचा अमूर्त आशय ॲबस्ट्रॅक्ट कॉन्टेंट आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे मी नुसती ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग कधी करायला जात नाही, कारण मी हा ॲबस्ट्रॅक्ट कॉन्टेंट निर्माण करू शकतो हे जेव्हा मला माहिती आहे त्यावेळी मला अमूर्त चित्र काढायची गरज वाटत नाही. हे ॲक्रेलिक रंगातलं चित्र आहे. ॲक्रेलिक रंगाची खासियत अशी
की ते अतिशय लवकर वाळतात. त्यामुळे म्हटलं तर एक अवघड प्रपोजिशन असतं ते, म्हटलं तर खूप सोपं असतं. रंग फ्रेश राहतात, ही दुसरी एक त्याची क्वालिटी आहे. त्याच्यात फंगस जमत नाही, ही तिसरी क्वालिटी आहे. तर अशासाठी ही चित्र मी ॲक्रेलिक रंगात अशा प्रकारची केली. आणि माझ्या दृष्टीने एक असा फायदा होता की मी इतर कामातही व्यग्र असायचो अशी चित्र करताना. त्यावेळेस समजा माझ्याकडे एक अर्धा तासाची वेळ आहे, तर मी तेवढ्यात जेवढं जमेल तेवढं ह्या रंगातलं काम करू शकत होतो आणि मग चित्र पुढं सरकायचं. हा मोठा फायदा आहे.